हॅलो फ्रेंड्स, हे बघा काऊदादा आलेले आहेत आणि त्यांचा आवडता खाऊ मी त्यांना दिलेला आहे. जी आहे सुकी मच्छी असते ना, ती पाण्यात बुडवून म्हणजे भिजवून थोडी द्यायची. त्याचं डोकं वगैरे काढायचं. सुकट असते ना, ती त्याचं डोकं काढायचं, पाण्यात थोडीशी बुडवायची आणि त्यांना प्लेटमध्ये द्यायची. आता हे कसं प्लेट मला पकडावी लागते, कारण खाली ठेवली ना प्लेट की ते खाली येऊन खातच नाहीत. ते बोलतात की मला भरव, अशी ती कावळ्यांना सवय लागली आमच्या इकडे. कारण आधीपासून मी त्यांना असं प्लेट पकडूनच त्यांना भरवते ना, तर आता ते बघतात. आणि तुम्ही बघू शकता तो ना, ते पाण्यात ज्या भिजवलं आहे ना, ते पाणी असं पितोय चोचीने. म्हणजे किती ऊन आहे बाहेर आणि त्यांना पाणी बाहेर नाही मिळत, त्यामुळे त्यांना ना पाणी पण ठेवत जा आता. कारण हे बघा, त्यांना खाली ठेवते मी पाणी, पण आता इथे वरती आणलं आहे ना प्लेटमध्ये, त्याच्यातनं बघा किती पाणी पितो आहे ना.